मग पार्टी कॅमेरा खडे रे गेलास अरे शा कसे रे गेले थांब थांब रे हाँ अच्छा अयो नको ते तिकडे हट्टो घुसलेलो असा फायनली विरेज हो बघितलंय चला अरे हळू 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 मी पुढे हळू आणा हळू आणा हळूहळू रे आरामात खावा नको फांदा आलो चल मारा सगळी बाजू पुरी करायची आणि मागे जा मागे जा
थांबा आधी तो खालची धोंड्यांची करता आठवण करून देऊ नको